10वीच्या सर्व विद्यार्थ्यांचे माझ्या एज्युकेशनल चॅनल ग्रॅव्हिटी मध्ये स्वागत आहे. मी हे जे 10वीच्या गणिताचे व्हिडिओज बनवलेले आहेत हे मोस्टली हे सेमी इंग्लिश मीडियम किंवा इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी सोयीस्कर आहेत. पण मराठी मीडियमचे विद्यार्थी सुद्धा याचा रेफरन्स घेऊन अभ्यास करू शकतात. आज आपण 10वी भूमितीचे म्हणजेच मॅथ सेकंडचे सर्व 4 मार्कचे प्रश्न कव्हर करणार आहोत. हे प्रश्न मागच्या बोर्ड एक्झाम पेपर्स 2017 ते 2022 पर्यंत झालेले जितके बोर्डचे पेपर्स आहेत त्याच्यात आलेले आहेत. ओके. आणि 2023च्या एक्झाम मध्ये निश्चितच ह्या व्हिडिओची तुम्हाला खूप मदत होईल. तर विद्यार्थ्यांनो, जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत तसे वेगळ्या ग्रुप्सवर किंवा सोशल मीडियावर शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी याचा लाभ घेतील. आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मी जे नवीन नवीन व्हिडिओज टाकणार आहे त्या सर्व व्हिडिओची अपडेट्स मिळत राहतील. चला तर बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय कव्हर करणार आहोत. ओके. आतापर्यंत आपण ऑलरेडी काय कव्हर केलंय, आपण सर्व मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स मॅथ्स 1 आणि मॅथ्स 2 चे कव्हर केलेले आहेत. सर्व मल्टिपल चॉईस क्वेश्चन 1 मार्क 2 मार्क 3 मार्क 4 मार्क्स क्वेश्चन पूर्णच्या पूर्ण मॅथ्स 1 चे कव्हर केलेले आहेत. 2017 पासून 2022च्या पूर्ण सगळेच्या सगळे पेपर्स आपण कव्हर केलेले आहेत 4 व्हिडिओज मध्ये. तसेच मॅथ सेकंडचे सुद्धा 1 मार्क्स 2 मार्क्स 3 मार्क्स आणि MCQs कव्हर केलेले आहेत. आणि आत्ताचा जो व्हिडिओ आहे हा सगळे 4 मार्क्सचे क्वेश्चन्स मॅथ सेकंडचे म्हणजे जॉमेट्रीचे याच्यात कव्हर करणार आहोत. टोटल याच्यात जवळपास 19 ते 20 एक्झाम्पल्स आहेत. आणि मोस्टली ह्याच टाईपचे एक्झाम्पल्स तुम्हाला एक्झाम पेपर मध्ये येतील. काय होऊ शकतं जास्तीत जास्त की नंबर्स चेंज होऊ शकतात. ओके. सो लेट्स गेट गोइंग नाउ. या. ओके. सो द फर्स्ट क्वेश्चन इज tangent segments drawn from an external point to the circle are congruent. म्हणजेच काय, जर आपल्याला सर्कल दिलं असेल त्या सर्कलच्या बाहेर आपण जर एखादा पॉइंट घेतला, त्या पॉइंट वरनं ज्या वेळेस आपण दोन टँजेंट्स ड्रॉ करतो, दोन स्पर्शिका काढतो बाहेरून, ओके, तर ते काय असतात, कॉन्ग्रुएंट असतात. म्हणजे काय, सारखे असतात, इक्वल लेंथच्या असतात. आता बघा मग ते नेमकं कसं, बघा अशा प्रकारची डायग्राम असेल. मग इथे जे सर्कल दिलंय, सर्कलचं सेंटर आहे ए आणि सर्कलच्या बाहेर बघा एक्सटर्नल पॉइंट आहे डी. एक्सटर्नल पॉइंट फ्रॉम अन एक्सटर्नल पॉइंट म्हणजे फ्रॉम अन एक्सटर्नल पॉइंट डी वरनं आपण दोन टँजंट काढलेत. एक टँजंट आहे पीडी आणि दुसरा टँजंट आहे क्यूडी. तर ते काय म्हणतात, मग हे दोघे जे टँजंट आहेत ते काय आहेत, कॉन्ग्रुएंट. म्हणजे काय, पीडी आणि क्यूडी काय आहेत, सारखे आहेत असं दाखवायचं आहे. ओके. होपफुली तुम्हाला प्रश्न कळाला आहे. बघा मग प्रूफ करताना आपण नेहमी काय करतो, गिव्हन लिहितो, आहे की नाही. नंतर टू प्रूव्ह, जर एखादं कन्स्ट्रक्शन असेल कन्स्ट्रक्शन करतो आणि प्रूफ लिहितो. मग आधी गिव्हन ए इज द सेंटर ऑफ द सर्कल, राईट, अँड देन द टँजंट्स ड्रॉन फ्रॉम एक्सटर्नल पॉइंट डी which basically touch the circle at point P and Q. Correct. Now, to prove, आपल्याला काय प्रूव्ह करायचं आहे, सेगमेंट DQ आणि DP ह्या दोघ्या काय सारख्या आहेत, राईट. हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे, त्याला कॉन्ग्रुएंटची साईन म्हणतात. कन्स्ट्रक्शन, मग आपण काय करू आता, दोघं ज्या रेडियस आहेत AP आणि AQ हे जॉईन करायच्या. ओके. आता आपल्याला माहिती आहे की हा जो ट्रायंगल आहे हा काय झाला, राईट अँगल ट्रायंगल. का, कारण दॅट्स अ टँजंट सेगमेंट थेरम, की जर रेडियस ही जी असते ती टँजंटला काय असते, परपेंडिक्युलर असते, 90 डिग्री असतो. सिमिलरली हा पण काय 90 डिग्री. सी, सो रेडियस सेम, हा 90 डिग्री, हा 90 डिग्री, ही कॉमन बाजू आहे. म्हणजे ट्रायंगल APD आणि AQD हे काय कॉन्ग्रुएंट आहे. का, कारण साइड अँगल साइड टेस्टने. आणि मग जर ते कॉन्ग्रुएंट आहे तर हा हे दोघं काय झालं, कॉन्ग्रुएंट झालं. इझी. ते लिहायचं कसं आता बघा, इन अ ट्रायंगल APD and triangle QAD, segment PA and segment AQ are same. का, कारण तर रेडियस आहेत दोघं सेम सर्कलच्या. देन सेगमेंट AD आणि याला पण AD सेम आहे, दोघांना काय AD सेम आहे, कॉमन साइड झाली. हा APD अँगल आणि हा AQD अँगल हे दोघंच्या दोघं 90 डिग्री आहेत. बाय टँजंट थेरम. त्यामुळे बाय हायपोटेनियस साइड टेस्ट किंवा साइड अँगल साइड टेस्ट, triangle APD and AQD are what, congruent, right? So that's why corresponding sides of the congruent triangle will be same. ही साइड सेम आहे, ही साइड सेम आहे, ही दोघं कॉमन आहे. उरली कोणती, फक्त थर्ड साइड PD आणि QD, मग ते आपण सेम झालं. इझी, इट वॉज प्रिटी इझी वन. नेक्स्ट, अ पर्सन स्टँडिंग ऑन द बँक ऑफ द रिव्हर. एक व्यक्ती आहे जो
नदीच्या किनारी उभा आहे, राईट. अ पर्सन स्टँडिंग ऑन द बँक ऑफ द रिव्हर, एक व्यक्ती आहे जो नदीच्या किनारी उभा आहे. ऑब्झर्व्ह दॅट द अँगल ऑफ एलिव्हेशन ऑफ द टॉप ऑफ द ट्री स्टँडिंग ऑन द ऑपोजिट साइड इज 60 डिग्री. म्हणजे एक मध्ये नदी आहे, त्या नदीच्या इकडच्या बाजूला तो व्यक्ती उभा आहे आणि समोरच्या पलीकडच्या बाजूला नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावरती एक झाड आहे. ते झाड असं मोठं झाड आहे, त्या झाडाच्या वरती त्यावेळेस झाडाकडे बघतो त्यावेळेस अँगल काय तो 60 डिग्री आहे, अँगल ऑफ एलिव्हेशन वरती बघताना. वेन ही मूव 40 मीटर्स अवे फ्रॉम द बँक, मग तो थोडा 40 मीटर मागे सरकतो. जर त्याने 40 मीटर मागे सरकला त्याच्या ओरिजिनल जागेवरनं, तर त्याला कळतं की तो जो अँगल ऑफ एलिव्हेशन आहे 60 डिग्रीवरनं काय चेंज झाला, 30 डिग्री झाला. मग आपल्याला हाईट ऑफ द ट्री काढायची आणि ती रिव्हर म्हणजे ती जी नदी आहे त्या नदीची विड्थ किती आहे ते काढायचं आहे. रूट 3 ची व्हॅल्यू आपल्याला दिली आहे 1.73. आता बघा, आपण याचा इथे डायग्राम काढण्याचा प्रयत्न करू. जर तुम्ही डायग्राम काढण्याचा प्रयत्न केला, तर बघा, समजा ए बी काय आहे, ट्री. ही ए बी काय आहे, ट्री. आणि तुम्ही उभे आहात इथे. ओके, सो let me maybe try to show you, like maybe I'll have. So see, this is a tree. ए बी काय ट्री आहे, तुम्ही उभे आहात इथे. हम्म आणि ही काय नदी, जी नदीची विड्थ आहे. आता जेव्हा इथून नदीच्या एका बाजूला उभे आहात तुम्ही आणि दुसऱ्या बाजूच्या झाडाकडे वरती टोकाला बघतात, त्यावेळेस हा जो अँगल ऑफ एलिव्हेशन आहे, हा अँगल ऑफ एलिव्हेशन बनतोय 60 डिग्री. करेक्ट. मग नंतर ते काय म्हणतात की वेन ही मूव्स 40 मीटर्स अवे फ्रॉम द बँक, राईट. मग आपण इथून काय, तो व्यक्ती इथून परत 40 मीटर मागे गेला आणि जेव्हा तो इथून बघतो त्या झाडाच्या टोकाकडे, तेव्हा हा अँगल जो होतो, हा अँगल होतो 30 डिग्री. करेक्ट. म्हणजे हा काहीतरी एखादं पॉइंट असेल, लेट्स से डी. मग ते म्हणताय की याची हाईट किती आहे आणि ही जी विड्थ आहे एसी ही किती आहे. करेक्ट. होपफुली तुम्हाला क्वेश्चन समजलाय. आता आपण ते सोडवायचं कसं ते बघूया. बघा, मग ती व्यक्ती 40 मीटर मागे सरकली. मागे सरकल्यानंतर जो अँगल तयार झाला तो काय झाला, 30 डिग्री झाला, राईट. आणि आपल्याला काढायचा आहे ए बी म्हणजे हाईट ऑफ द ट्री आणि एसी म्हणजेच काय, विड्थ ऑफ द रिव्हर. समजा ए बी इज द ट्री, ए बी काय ट्री आहे, एसी काय रिव्हरची विड्थ आहे, आणि डी काय असा पॉइंट आहे सी पासून पुढे तो 40 मीटर पुढे गेला, म्हणजे सी डी काय झाला 40 मीटर झाला, राईट. नेक्स्ट, मग आपल्याला दिलंय अँगल बी सी ए 60 डिग्री आहे आणि अँगल बी डी ए काय 30 डिग्री आहे, राईट. मग जर आपण बी ए डी हा ट्रायंगल घेतला, बी ए डी हा राईट अँगल ट्रायंगल आहे. सो दिस 30 डिग्री will basically be what, if we take the tan 30 will be what, opposite side upon adjacent side, म्हणजे समोरची बाजू भागीला लगतची बाजू, म्हणजेच काय बी ए भागीला एडी, राईट. बी ए भागीला एडी म्हणजेच काय tan 30. सो tan 30 बी ए विल बी वॉट, आपल्याला काढायचं आहे बी ए ना, म्हणजे बी ए म्हणजेच काय ए बी काढायचं आहे. सो बी ए विल बी वॉट tan एडी इंटू tan 30, राईट. सो tan 30 इज वॉट 1/√3. त्यामुळे हा एडी अपॉन काय झाला, √3 आला, राईट. tan 30 येतो 1/√3. सो एडी विल कम ऑन दिस साइड. सो बी इज वॉट एडी अपॉन √3. सिमिलरली आता दुसरा ट्रायंगल घ्यायचा ए बी सी, राईट. याच्यात पण जर बघितलं tan 60 काय येईल, ए बी अपॉन ए सी, राईट. ए बी अपॉन ए सी म्हणजेच थोडक्यात ए बी किंवा बी ए तुम्ही काही कसं लिहिलं तरी चालतं. बी ए, कारण बी पासून ए पर्यंतचं अंतर मोजलं काय आणि ए पासून बी पर्यंतचं अंतर मोजलं काय, सारखंच येतं. बी ए इज इक्वल टू tan 60 इंटू ए सी. tan 60 काय तो √3. सो दॅट वाय बी ए इज इक्वल टू ए सी √3. आता ही एक बी ए ची व्हॅल्यू, ही एक बी ए ची व्हॅल्यू, हे दोघं काय करायच्या, इक्वेट करायच्या. बघा, फ्रॉम 1 and 2 एडी √3 इज इक्वल टू ए सी √3. करेक्ट. म्हणजेच काय, पण एडी म्हणजेच काय, हा जो एडी आहे, एडी म्हणजेच काय एसी प्लस सीडी. सो एसी प्लस सीडी म्हणजेच काय 40. एसी प्लस 40 इज इक्वल टू हा एसी √3. आणि हा जो खालचा √3 आहे, हा √3 इकडे मल्टिप्लाय झाला. बघा, एडीच्या जागेवर आपण टाकला एसी प्लस 40, करेक्ट, एसी प्लस सीडी, आणि हा √3 इकडे मल्टिप्लाय केला. √3 इंटू √3 विल बी 3, करेक्ट. सो एसी प्लस 40 इज इक्वल टू 3 एसी. आता हा एसी आहे, हा एसी आहे. सो 3 एसी मायनस एसी विल बी 2 एसी इज इक्वल टू 40.
सो AC ची व्हॅल्यू काय आली 20, म्हणजे हा झाला 20 डिग्री. जर हा AC 20 झाला, आपण याच्यात तो व्हॅल्यू पुट करायची. मग BA काय होईल 20√3, राईट. सो फ्रॉम 2 BA विल बी वॉट 20√3. 20 into √3 ची व्हॅल्यू आपल्याला दिली 1.73. मग 1.73 into 20 that will basically become what 34.6, right, meter, right, meter razor. So height of the tree is what 34.6 meter and width of the river is what 20 meter. Easy. तुम्हाला हे डायग्राम व्हिज्युअलाइज करता येणं खूप महत्वाचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे. त्यांनी P दिलाय -2.4, Q दिलाय 4.8, R दिलाय 10.5 and S दिलाय 4.1. These are the vertices of the quadrilateral. एक quadrilateral आहे, एक चौकोन आहे, त्याचे vertices आहेत. Show that it is a parallelogram. Parallelogram आहे दाखवायचं आहे. मग पॅरलोग्राम आहे केव्हा कसं दाखवतो आपण, की त्यांचे स्लोप सारखे येतात. समोरच्या साईडचे समोरासमोरच्या बाजू काय असल्या पाहिजे, पॅरलल पाहिजेत. पॅरलल केव्हा येतात, दोन बाजू दोन लाईन्स जेव्हा त्यांचे स्लोप्स काय असतात सारखे. आणि स्लोप आपण कसा काढतो, y2 - y1 upon x2 - x1. लगेच तुम्हाला क्लिक झाला पाहिजे, फॉर्म्युला महत्वाचा आहे. सी, सो टू प्रूव्ह PQRS is a parallelogram, right, आपल्याला माहिती आहे the quadrilateral is a parallelogram if opposite sides are equal in length and parallel to each other. समोरासमोरच्या साइड्स ह्या कॉन्ग्रुएंट पण पाहिजेत आणि पॅरलल पण पाहिजेत, राईट. सो द स्लोप ऑफ द लाईन आपल्याला कसं काढतो आपण, y2 - y1 upon x2 - x1. ह्या स्लोप वरून आपल्याला कळेल स्लोप सारखे तर ते पॅरलल, करेक्ट. आणि मग आता स्लोप काढूया आपण. मग जर PQRS चा विचार केला तुम्ही, राईट, PQRS म्हणजे PQ आणि RS, राईट, आणि PS आणि QR. आपण आधी PS आणि QR घेऊ. मग स्लोप ऑफ PS काय येईल, P आणि S, राईट. सो यू कॅन से 1 - 4, 4 - -2, राईट. 1 - 4 is -3, 4 - -2 is what 6. सो -1/2. आता PS चा घेतला आपण, आता QR चा घेऊ, राईट. सो 5 - 8, 10 - 4, -3 upon 6, -1/2. बघा, PS चा स्लोप -1/2 आला, QR चा स्लोप -1/2 आला, म्हणजेच काय PS आणि QR एक आहेत एकमेकांना पॅरलल आहे, राईट. आता आपल्याला कॉन्ग्रुएंट पण दाखवायचे आहेत, राईट. कॉन्ग्रुएंट आपण म्हणजे कशा दाखवू, जेव्हा त्यांच्या दोघांची लेंथ काढून बघू. PQ ची लेंथ आणि काय QR ची लेंथ, ती कशी काढतो आपण, डिस्टन्स फॉर्म्युलाने. सो PS ची लेंथ काय येईल, PS विल बी व्हॉट 4 - -2 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 1 - 4 ब्रॅकेट स्क्वेअर अँड द स्क्वेअर रूट, करेक्ट. सो 4 - -2 हा झाला 6, 4 - -2 काय झाला प्लस 4 + 2 6, 6 स्क्वेअरचा काय झाला 36, ओके. आणि इकडे 1 - 3 काय झाला, 1 - 4 काय झाला -3, -3 चा स्क्वेअर 9, 9 and 36 will be 45. सो PS काय आला √45. सिमिलरली जर आपण QR काढायचा प्रयत्न केला, आपण बघा इथं आधी जर असा पॅरलोग्राम असेल तो, राईट, लेट मी जस्ट ट्राय टू ड्रॉ इट, राईट. सी, जर असा पॅरलोग्राम असेल तो, तर हे थोडक्यात अशा प्रकारचे पॉइंट्स असतील, करेक्ट. सो हा असेल P, हा असेल Q, हा असेल R, आणि हा असेल S. आता आपण कोणत्या बाजू बघतोय, हा ही आणि ही, बघा PS आणि QR, त्यांचे स्लोप काढले सारखे आले. आता आपण त्याचं डिस्टन्स काढतोय, डिस्टन्स पण काय आलं दोघांचं सेम आलं. स्लोप पण सारखे, त्यामुळे ते पॅरलल आहेत, आणि डिस्टन्स सारखे म्हणून ते इक्वल आहेत, त्यामुळे ते पॅरलल आणि कॉन्ग्रुएंट आहेत, राईट. आता आपण दुसरी बाजू घेऊया, PQ आणि काय SR, राईट. आणि त्यांचं पण ते स्लोप काढायचा आणि इक्वल दाखवायचे. जर झालं तर ते पॅरलोग्राम आहे, करेक्ट. लेट्स सी नाउ नेक्स्ट. सो स्लोप ऑफ PQ, आता PQ चा स्लोप काय येईल, 8 - 4, 4 - -2. 8 - 4 is 4, 4 - -2 is 6, 4 upon 2, 2/3. Slope of RS, 1 - 4, 4 - 10, 1 - 5, sorry, 1 - 5, 4 - 10. 1 - 5 is -4, 4 - 10 is -4, -6, minus cancel, 4 upon 6 will be 2/3. बघा, स्लोप सारखे आले म्हणजे काय, ते पॅरलल आहे, करेक्ट. नाव युजिंग डिस्टन्स फॉर्म्युला, PQ चं डिस्टन्स काय येईल, P आणि Q चं √4 - -2 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 8 - 4 ब्रॅकेट स्क्वेअर, करेक्ट. -2 प्लस झाला, 4 + 2 6, 6 चा स्क्वेअर झाला 36, हा झाला 36. 8 - 4 झाला 4, 4 चा स्क्वेअर झाला 16, 36 + 16 will be 52, करेक्ट. म्हणजे PQ काय आला √52.
सिमिलरली RS, इथे RS पाहिजे ऍक्च्युली आपल्याला QR झालाय. काय पाहिजे? RS काय येईल? R आणि S, राईट. सो इट विल बेसिकली बी व्हॉट 10 मायनस 4 किंवा 4 मायनस 10 ब्रॅकेटचा स्क्वेअर प्लस 5 मायनस 1 किंवा 1 मायनस 5 ब्रॅकेट स्क्वेअर आणि तो स्क्वेअर रूट मध्ये. सो 4 मायनस 10 विल बी व्हॉट 6 मायनस 6 चा स्क्वेअर प्लस 36. 1 minus 5 will be minus 4, minus 4 चा square will be plus 16. Again 36 plus 16 will basically under root 52. So length of PQ and length of RS are also same. Slope सारखे म्हणून parallel, length सारखे म्हणून congruent. So these two sides are also sides of parallelogram, right? So that means this is a using equations 1, 2, 3, 4, right? This is 1, 2, 3 and 4. We conclude that quadrilateral PQRS is what? A parallelogram. Easy. The next one. Now, prove that opposite angles of a cyclic quadrilateral are supplementary. हे सगळ्यात सोपं आहे. Supplementary म्हणजे काय? दोघांची ऍडिशन काय येते? 180 डिग्री. काय म्हणतात हे? ऑपोजिट अँगल्स ऑफ अ सायकलिक क्वाड्रिलॅटरल. सायकलिक क्वाड्रिलॅटरल म्हणजे काय? असा क्वाड्रिलॅटरल किंवा असा चौकोन जो सर्कलच्या आत आहे. असा चौकोन जो सर्कलच्या आत आहे. ते म्हणतात अशा चौकोनाच्या अशा क्वाड्रिलॅटरलचे काय असतात? ऑपोजिट अँगल्स काय असतात? सप्लिमेंटरी असतात. म्हणजेच त्यांच्या ऑपोजिट अँगलची ऍडिशन काय येते? 180 डिग्री. नाव लेट्स हा जर तुमचा सायकलिक क्वाड्रिलॅटरल असेल ABCD, हा सायकलिक क्वाड्रिलॅटरल आहे ज्याच्यात जो एका सर्कलच्या आत आहे. सर्कलवरती त्याची चारी चारी पॉइंट्स आहेत. आता आपल्याला दाखवायचं आहे की अँगल D प्लस अँगल B इज व्हॉट 180 डिग्री. अँगल A प्लस अँगल C इज व्हॉट 180 डिग्री. राईट. सो लेट्स नाउ प्रूव्ह इट. आर्क BCD इज इंटरसेप्टेड बाय द इन्स्क्राइब्ड अँगल BAD. हा बघा, आता BCD ही जी आर्क आहे कुठे आहे? आपण आधी हा जो अँगल आहे A आणि हा अँगल C हे दोघं घेऊ आणि नंतर आपण B आणि D घेऊ. जर अँगल A चा विचार केला तर BCD ही जी आर्क आहे ही कोणत्या अँगल मध्ये इंटरसेप्ट झालेली आहे? BAD मध्ये. करेक्ट. त्यामुळे हा सेंट्रल ऑफ अँगल नाही, BAD मध्ये इंटरसेप्ट. त्यामुळे ही जी आर्क आहे याच्या हाफ काय असेल? हा मेजर असेल. सो मेजर ऑफ अँगल BAD इज इक्वल टू व्हॉट? हाफ ऑफ द आर्क इंटरसेप्टेड बाय द अँगल, राईट? दॅट इज इन्स्क्राइब्ड अँगल थेरम म्हणतो. करेक्ट. सिमिलरली आपण आता हा बघितला. सिमिलरली जर आपण दुसरा अँगल बघितला, हा जो आहे, राईट, हा ह्या अँगलने याला इंटरसेप्ट केलंय. करेक्ट. म्हणजे थोडक्यात BCD अँगल विल बेसिकली बी हाफ ऑफ दिस आर्क. आणि जेव्हा आपण दोघं ऍड करू, हा हाफ कॉमन निघेल आणि हे जे पूर्ण सर्कल आहे असं, हे आर्क प्लस ही आर्क, हे पूर्ण सर्कल काय होतं? 360 डिग्री होतं. सो 1/2 इंटू 360 विल बी 180 डिग्री. दॅट्स व्हेरी व्हेरी इझी. सिमिलरली आपण दुसरी पेअर पण घेऊ शकतो. आता बघा, लेट्स नाउ सी इट. सो सिमिलरली आर्क BAD जी आहे ही अँगल BCD ने काय झाली? इन्स्क्राइब झालेली, राईट? सो दॅट्स वाय अँगल BCD विल बी व्हॉट? हाफ ऑफ द आर्क BAD. आता आपल्याला माहिती आहे की फ्रॉम 1 and 2 when you add BAD plus BCD is equal to half common arc BCD plus arc DBA, राईट? पण BCD आणि DAB हे दोघं मिळून काय तयार होतं? पूर्ण सर्कल. त्यामुळे 360 डिग्री. सो 2 into 360 180 डिग्री. सो BAD plus BCD is what? 180 डिग्री झालं. सो A आणि C हे तर सप्लिमेंटरी झाले. आता हे दोघं प्रूव्ह करायचे आपल्याला. सो सी नाव अगेन द सम ऑफ द ऑल द मेजर्स ऑफ अँगल इज व्हॉट? क्वाड्रिलेटरल ची पूर्ण 360 डिग्री असते. A प्लस B प्लस C प्लस D काय आले? 360 डिग्री. आणि आपल्याला A प्लस C काय मिळालं? ऑलरेडी 180 डिग्री. मग A प्लस B प्लस C प्लस D इज 360. म्हणजेच काय? A प्लस C इज 180. सो B प्लस D प्लस 180 इज इक्वल टू 360 डिग्री. मग 360 मधनं A आणि C मायनस करायचे म्हणजे आपल्याला काय मिळेल? D प्लस B मिळेल. सो आणि हा ऑलरेडी आपण काय काढला? 180 डिग्री. 360 मायनस 180 आलं काय? म्हणजे अँगल D आणि अँगल B यांची ऍडिशन पण काय ते 180 डिग्री. अँगल A आणि अँगल C यांची पण ऍडिशन काय ते 180 डिग्री. म्हणजेच काय? हे अँगल्स काय आहेत? सप्लिमेंटरी आहेत, राईट? सो हेन्स द ऑपोजिट अँगल्स ऑफ अ सायक्लिक क्वाड्रिलॅटरल आर सप्लिमेंटरी. नेक्स्ट,
They are saying eliminate theta. If x is equal to 3 cosec theta plus 4 cot theta, y is equal to 4 cosec theta minus 3 cot theta. एलिमिनेट करायचं. एलिमिनेट म्हणजे काय, असं एखादं इक्वेशन बनवायचं आहे की त्या इक्वेशन मध्ये थिटा आलाच नको पाहिजे. तो ते पूर्ण इक्वेशन कशामध्ये पाहिजे, एक्स आणि वाय मध्ये पाहिजे. राईट. आता तुम्ही जर इथे नेमकं व्यवस्थित बघितलं, इथे काय काय कोसेक थिटा आणि कॉट थिटा आहे. काय आहे, कोसेक थिटा आणि कॉट थिटा. कोसेक थिटा आणि कॉट थिटाचं जर रिलेशन बघितलं तुम्ही, काय रिलेशन आहे, आयडेंटिटी फॉर्म्युला काय सांगतो, कोसेक स्क्वेअर थिटा मायनस कॉट स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1. हा आयडेंटिटी फॉर्म्युला आहे. जसे साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर 1 आहे. राईट. सेक्स स्क्वेअर मायनस टॅन स्क्वेअर इज इक्वल टू 1 आहे. तसा कोसेक स्क्वेअर मायनस कॉट स्क्वेअर काय 1 आहे. मग आपल्याला ह्याच्यावरून कोसेकची व्हॅल्यू काढायची, कॉटची व्हॅल्यू काढायची, ते दोघेच्या दोघं व्हॅल्यू कशात पुट करायच्या, त्या आयडेंटिटी मध्ये पुट करायच्या आणि थिटा रिमूव्ह करायचा. चला मग आता हे सायमल्टेनियस इक्वेशन सारखं आपल्याला सोडवायचं आहे. सगळ्यात आधी आपण काय करू, कोसेक थिटाला काढण्याचा प्रयत्न करू. कोसेक थिटा काढायचा प्रयत्न केला तर हा 3 आहे, इथे काय 4 आहे. मग याला 4 ने मल्टिप्लाय करायचं, याला 3 ने मल्टिप्लाय करायचं, म्हणजे 12 कोसेक थिटा 12 कोसेक थिटा होतील. कोसेक थिटा कॅन्सल होईल, कॉट थिटाची व्हॅल्यू मिळेल. सिमिलरली नंतर काय करायचं, कॉट थिटा रिमूव्ह करायचा. कॉट थिटा रिमूव्ह कसा करायचा, याला -3 ने, याला 3 ने, याला 4 ने मल्टिप्लाय करायचं, जेणेकरून कॉट थिटा पण काय होईल, रिमूव्ह होईल. आणि मग कॉट थिटा रिमूव्ह कोसेकची व्हॅल्यू मिळेल. कोसेक आणि कॉटची व्हॅल्यू मिळाली की ते फक्त आयडेंटिटी मध्ये टाकायचे. नाउ लेट्स सी हाऊ इट इज. सी, सो गिवन इज व्हॉट, 3 cosec theta plus 4 cot theta, y is equal to what, 4 cosec theta minus 3 cot theta. जसं मी सांगितलं, आधी आपण कोसेक थिटा काढण्याचा प्रयत्न करू. इथे आपल्याला कोसेक थिटा चे कोएफिशिएंट सारखे बनवायचे, म्हणजे 3 आणि 4 चा एलसीएम काय तो 12. सो मल्टिप्लाय दिस बाय 4. 4x is equal to 12 cosec theta plus 16 cot theta. Similarly, multiply this with 3. 3y is equal to 12 cosec theta minus 9 cot theta. 12 cosec theta 12 cosec theta काय होईल, कॅन्सल, मायनस केल्यावर. So subtract 3 minus 4, right? So subtracting 4 from 3 will give what, 4x minus 3y. हे कॅन्सल झाले, कट होतील. 16 minus 9 will be plus 25. So 4x minus 3y is equal to what, 25 cot theta. Correct? That's the, so the cot theta ची व्हॅल्यू काय आली, 4x minus 3y अपॉन 25. ही झाली कॉट थिटाची व्हॅल्यू. आता सिमिलरली आपण कोसेक थिटा काढू. कोसेक थिटा काढण्यासाठी जसं इथे कॉट काढण्यासाठी कोसेक आपण एलिमिनेट केला, तसं इथे कोसेक काढण्यासाठी कॉट एलिमिनेट करायचं. म्हणजे याला 3 ने मल्टिप्लाय करायचं, याला 4 ने मल्टिप्लाय करायचं. सी, सो हा कॉट काढला, कॉट स्क्वेअर आपण परत काढला. कॉट स्क्वेअर काय, दोघांचा स्क्वेअर. 4x minus 3y 25 ब्रॅकेट स्क्वेअर. का, कारण आपल्याला फायनली जी आपण आयडेंटिटी वापरणार आहोत ती आहे कोसेक स्क्वेअर थिटा मायनस कॉट स्क्वेअर थिटा. त्यामुळे आपल्याला दोघांचे स्क्वेअर लागतील. आता बघा, मल्टिप्लाय 1/3, याला 3 ने मल्टिप्लाय केलं, 3x 9 कोसेक थिटा प्लस 12 कॉट थिटा. याला मल्टिप्लाय केलं 4 ने, 4y 16 कोसेक थिटा मायनस 12 कॉट थिटा. आणि ह्या दोघांची काय केली, प्लस. का, कारण 12 कॉट थिटाचे जे साइन्स आहेत त्या काय ऑपोजिट आहेत. व्हेन यू प्लस इट, राईट, इट विल बी 3x plus 4y is equal to what, 25 cosec theta. So it will be like this, right? So when you add 6 and 7, you will get 3x plus 4y is equal to what, 25 cosec theta. मग cosec theta is equal to काय आला, 3x plus 4y upon 25. जसं आपण कॉटचा स्क्वेअर केला, कोसेकचा पण स्क्वेअर करायचा. कोसेक स्क्वेअर थिटा विल बी व्हॉट, 3x plus 4y upon 25 ब्रॅकेट स्क्वेअर. आता हाला कॉट स्क्वेअर मिळाला, कोसेक स्क्वेअर मिळाला. आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, कोसेक स्क्वेअर मायनस कॉट स्क्वेअर काय तो 1. सो वी नो दॅट कोसेक स्क्वेअर मायनस कॉट स्क्वेअर इज इक्वल टू 1. सो कोसेक स्क्वेअरची व्हॅल्यू ही 3x plus 4y upon 25 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस कॉट स्क्वेअरची व्हॅल्यू काय, 4x minus 3y ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 1. 25 स्क्वेअर दोघांना सेम आहे, त्यामुळे इकडे जाईल, 625. करेक्ट. सो 1/25 स्क्वेअर बाहेर कॉमन काढला, 3x plus 4y ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 4x minus 3y ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 1. सो 3x plus 4y ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 4x minus 3y ब्रॅकेट स्क्वेअर असाच्या असा, आणि 25 चा स्क्वेअर 625 तिकडे गेला. सो दॅट्स द इक्वेशन. सी, आता फायनल इक्वेशन, याच्यात तुम्हाला कुठे थिटा दिसतोय का, नाही. सो दॅट्स व्हॉट इट इज, वी एलिमिनेटेड द थिटा. याला परत पुढे पण सॉल्व्ह करता येईल, पण सॉल्व्ह करण्याची गरज आहे का, त्यांचं काय म्हणणं आहे, फक्त थिटा नको यायला कुठे. राईट, दॅट्स डन. अ टॉय इज अ कॉम्बिनेशन ऑफ सिलेंडर, हेमिस्फियर अँड अ कोन. एक नवीन खेळणं आहे. एक हे जे खेळणं दिसतं तुम्हाला, लहान मुलांचं खेळणं, ह्याच्या 3 गोष्टी आहेत. ते म्हणतात सिलेंडर आहे, हेमिस्फियर आणि कोन आहे. बघा आता सिलेंडर कुठं आहे, हा जो मधला पार्ट तुम्हाला दिसतोय, राईट,
दिस मिडल पार्ट राईट, हा ऍक्च्युली काय आहे, सिलेंडर आहे राईट, हा सिलेंडर झाला. आणि ते म्हणताय सिलेंडर पण आहे, नंतर काय हेमिस्फिअर आहे. हेमिस्फिअर म्हणजे मागचा जो आहे राईट, दिस वन इज अ हेमिस्फिअर. हा जो खालचा भाग आहे हा सेमिस्फिअर आहे. नंतर ते म्हणतात कोन पण आहे, तिसरा जो कोन आहे हा राईट. म्हणजे असे 3 वेगवेगळे जॉमेट्रिक फिगर्स मिळून एक खेळणं तयार केलंय राईट. नाव आता ते म्हणताय की प्रत्येकाची रेडियस 10 सेंटीमीटर, याची पण रेडियस 10 आहे, याची पण रेडियस 10 आहे, याची पण रेडियस 10 आहे. ओके. हाईट ऑफ द कॅनॉनिकल पार्ट इज 10 सेंटीमीटर राईट. हा जो आहे याची हाईट 10 आहे, याची हाईट पण 10 आहे राईट. आणि तिची जी टोटल हाईट आहे, म्हणजे एवढी पूर्ण टोटल हाईट, ही टोटल हाईट किती आहे, 60 सेंटीमीटर आहे. फाइंड द टोटल सरफेस एरिया ऑफ द टॉय. आता टोटल सरफेस एरिया काढणं म्हणजे काय, कोनचा सरफेस एरिया काढणे, सिलेंडरचा सरफेस एरिया काढणे आणि हेमिस्फिअरचा सरफेस एरिया काढणे राईट. त्या तिघांचा सरफेस एरिया काढायचा, तो एकत्र करायचा, दॅट विल बी अ टोटल सरफेस एरिया. आता बघा राईट नाव, इफ यू लुक ॲट, जर याची रेडियस 10 सेंटीमीटर आहे राईट, तर मग याची हाईट किती येईल, 10 असेल. का, कारण स्पियर आहे तो राईट. स्पियर हा जो त्याचा सेंटर असतो, सेंटर पासून सगळ्या बाजूला तो सेम डिस्टन्स वरती सरकलेला असतो. ओके, नाउ लेट्स सी इट. So the radius of canonical part, right, conic part is equal to radius of cylindrical part, and the radius of hemicercle part is what, 10 centimeter दिलंय आपल्याला, right, each has the 10 centimeters. Then height of the canonical part is given as a 10 centimeter, that is small h, right. Then height of the cylinder, हा काय येईल, ही फक्त सिलेंडरची हाईट काय येईल, हा 10, हा 10, म्हणजे सिलेंडरच्या टोटल हाईट 60 आहे, 60 मधनं हा 10 गेला, हा 10 गेला, किती उरले, 40 सेंटीमीटर राईट. नाव लॅटरल हाईट काय येईल याची, ऑफ द कोनला स्लॅन्टिंग हाईट असते राईट, स्लॅन्टिंग या. सो एल विल बी वॉट, अंडर रूट आर स्क्वेअर प्लस एच स्क्वेअर. आर इज वॉट 10, एच इज वॉट 10, सो 10 स्क्वेअर प्लस 10 स्क्वेअर इज वॉट 100 प्लस 100 200, that is what 200 is 100 into 2, 100 चा स्क्वेअर रूट इज 10 and the root 2 सेंटीमीटर. सो एल आला रूट 2 10 रूट 2 सेंटीमीटर. आता आपण कर्व्ड सरफेस एरिया ऑफ द कॅनोनिकल पार्ट काढू, एकेकाचा कर्व्ड सरफेस एरिया काढू. कॅनोनिकल पार्टचा कर्व्ड सरफेस एरिया काय येईल, पाय आर एल, म्हणजेच काय, पाय आर काय 10 आणि एल काय आला 10 रूट 2. सो 10 इंटू 10 100, 100 रूट 2 पाय सेंटीमीटर स्क्वेअर. का, कारण एरिया आहे त्यामुळे सेंटीमीटर स्क्वेअर. सिमिलरली आपण सिलेंडर आणि हेमिस्फिअरचा पण काढू. सो द कर्व्ड सरफेस एरिया ऑफ सिलेंड्रिकल पार्ट इज व्हॉट, फॉर्म्युला आहे 2 पाय आर एच राईट. 2 पाय, याची आर रेडियस आहे 10, पण याची हाईट किती आहे 40, याची हाईट ही होती राईट 10 पण याची हाईट किती आहे 40. सो 40 इंटू 10 400 इंटू 2 800 पाय सेंटीमीटर स्क्वेअर. आता आपण हेमिस्फिअरचं काढू. कर्व्ड सरफेस एरिया ऑफ हेमिस्फेरिकल पार्ट इज व्हॉट 2 पाय आर स्क्वेअर. 2 पाय आणि आर काय 10, सो 10 चा स्क्वेअर 2 पाय 2 इंटू 10 स्क्वेअर 100, सो दॅट विल बी 200 पाय सेंटीमीटर स्क्वेअर. आता बघा कोनिकल पार्टचा मिळाला, कोनिकल पार्ट कोनचा मिळाला, सिलेंडरचा मिळाला, हेमिस्फिअरचा मिळाला राईट. ऍडिशन करा फक्त सगळ्यांची. सो टोटल सरफेस एरिया ऑफ द टॉय इज व्हॉट, कर्व्ड सरफेस एरिया ऑफ कोनिकल पार्ट, कर्व्ड सरफेस एरिया ऑफ सिलेंड्रिकल पार्ट प्लस कर्व्ड सरफेस एरिया ऑफ हेमिसर्कल पार्ट. मग या तिघांची फक्त ऍडिशन केली, दॅट्स वाय टोटल सरफेस एरिया ऑफ द टॉय विल बी व्हॉट 100 रूट 2 पाय सेंटीमीटर स्क्वेअर प्लस 800 पाय सेंटीमीटर स्क्वेअर प्लस 200 पाय सेंटीमीटर स्क्वेअर. when you add it right, 100 800 and 200 will be 1000. so 100 root 2 pi plus 1000 pi, pi कॉमन काढला 3.14 करेक्ट. पायची व्हॅल्यू 3.14 दिली आणि रूट 2 ची व्हॅल्यू दिली 1.41. सो इथे हा जो रूट 2 आहे याची जागा काय गेली 1.41. सो 100 into 1.41 plus 1000 into 3.14. so this will be what, when you solve this, that will be what 3582.74 स्क्वेअर सेंटीमीटर. हा झाला ह्या हे जे टॉय आहे खेळणं आहे याचा टोटल सरफेस एरिया. सो द नेक्स्ट इज अ ट्री इज ब्रोकन बाय द वाइंड. खूप जोराचं वादळ आलं होतं आणि त्या वादळात एक झाड तुटलं. नाव द टॉप ऑफ द ट्री स्टक ऍट द ग्राउंड ऍट द अँगल ऑफ 30 डिग्री. जेव्हा झाड पडलं राईट, झाड पूर्णपणे नाही पडलं, झाडाचा फक्त वरचा काही हिस्सा पडला टॉप पासून, वरच्या टोकापासून, आणि जेव्हा ते खाली पडलं ते खाली
ग्राउंडला टच झालं. जेव्हा ते ग्राउंडला टच झालं झाड पडल्यावर, तेव्हा त्याने अँगल केला 30 डिग्रीचा आणि ते 30 मीटर अंतरावर पडलं, आहे की नाही. मग फाइंड द हाईट ऑफ द होल ट्री. ट्रीची हाईट काढायची आपल्याला. रूट 3 ची व्हॅल्यू काय दिली 1.73, हा इक्वल टू आहे मायनस नाहीये. चला आता आपण याला सोडूया आधी. बघा, सो व्हेरी फर्स्ट थिंग, समजा की ए बी काय ट्री आहे तुमच्या, पहिलं असं पडण्यापूर्वीचं झाड आहे, वादळ आलेलं नाही अजून, अजून झाड उभं आहे असंच असं. ए बी रिप्रेझेंट्स द हाईट ऑफ द ट्री, राईट. आता जेव्हा वादळ आलं, वाईट म्हणजे वारा आला, तेव्हा झाड कुठे तुटलं, सी या पॉइंट पासून वरती तुटलं. ए सी काय झाला, तुटलं. फक्त बी पासून सी पर्यंत झाड असं जास्त उभं आहे. सी पासून तो वरच्या टोकापर्यंत ए पर्यंत झाड काय तुटलं, म्हणजे ब्रेक झालं. आणि जेव्हा ते ब्रेक झालं, हा वरचा जो भाग आहे हा असा खाली पडला, जमिनीला लागला, कुठे डी ला. आणि त्याच्यामुळे हा जो अँगल तयार झाला सीडीबी, हा काय झाला 30 डिग्री झाला. आणि जमिनीपासून हे जे अंतर आहे, त्याच्या झाडाच्या खोडापासून 30 मीटर अंतरावर तो जाऊन पडलाय, राईट. सो हे जे बीडी आहे हे काय आलं 30 मीटर, हा अँगल. मग आता आपल्याला काढायचं काय, हाईट काढायची, म्हणजे पूर्ण ए बी काढायचं. ए बी काढण्यासाठी आपल्याला एसी काढावं लागेल आणि बीसी काढावं लागेल. आता बघा, एसी हा वरचा भाग जो तुटलाय तोच खाली पडलाय, म्हणजे एसी आणि सीडी काय असतील सारखे. आता बघा आपण सोडूया. आता जर तुम्ही हा ट्रायंगल बघितला सी बी डी, हा काय राईट अँगल ट्रायंगल, त्यामुळे इथे तुम्ही टॅन 30 घेतला. टॅन 30 काय तो बीसी अपॉन बीडी, बीसी अपॉन बीडी. टॅन 30 काय 1/√3. बीडी काय आपला 30 मीटर, रूट पासून तर झाड पडल्याचं अंतर 30, आणि बीसी आपल्याला काढायचं आहे, राईट. सो बीसी इज इक्वल टू व्हॉट, 30/√3. 30/√3. तुम्ही याला काय डायरेक्ट जर तुम्हाला भागाकार करता येतो तो वेल अँड गुड, नाही तर काय करायचं, रूट थ्री ने मल्टिप्लाय करायचं, राईट. मल्टिप्लाय अँड डिवाइड. वेन इट डू दॅट रॅशनलायझेशन, दॅट विल बेसिकली व्हॉट 30√3/3, म्हणजे 10√3. सी नाव सिमिलरली जर आपण कॉस 30 घेतला, कॉस 30 इज व्हॉट, बेसिकली लगतची बाजू भागीला कर्ण, म्हणजे काय adjacent side upon hypotenuse. So that will be what, BD upon CD. So BD आपल्याला काढायचा, सॉरी नाही, BD दिला 30, CD आपल्याला काढायचा. CD म्हणजे काय AC, राईट. सो cos 30 काय तो √3/2. BD is what 30 and CD we need to find out. So CD is equal to what 30 into 2, that is 60/√3. Correct. Now CD is what AC, का, कारण वरचाच भाग इथे खाली पडलेला आहे, तुटला आहे, राईट. सो आणि आपल्याला काढायचा एबी. एबी म्हणजेच काय एसी प्लस बीसी, म्हणजे आपल्याला मिळाला बीसी हा आणि हा एसी आहे. सो या दोघांची ऍडिशन, दॅट विल 30 + 60, 90/√3. सी. सो एबी इज इक्वल टू व्हॉट, एसी प्लस बीसी. एसी म्हणजेच काय सीडी, सीडी प्लस बीसी 60/√3 प्लस 30/√3. 30 + 90, दॅट विल बी 90. 30 + 60 विल बी 90/√3. आता √3 आपण भागाकार केला, थोडंसं अवघड जाईल, त्यामुळे आपण काय केलं, याला रॅशनलायझेशन केलं, √3 मल्टिप्लाय डिवाइड केलं. सो दॅट हा √3 आणि हा √3 3 होईल, 90/3 विल बी वॉट 30. सो 30√3 अँड 30 इंटू वॉट √3 ची व्हॅल्यू 1.73. सो आन्सर काय होतं 51.9. त्यामुळे हाईट ऑफ द ट्री काय झाली 51.9 मीटर. इझी. द नेक्स्ट क्वेश्चन नाव. सो दे आर सेइंग ए बी अँड सी आर द व्हर्टायसेस ऑफ अ ट्रायंगल एबीसी. एबीसी या ट्रायंगलचे व्हर्टायसेस आहेत, राईट. ए चे कोऑर्डिनेट्स आहेत 5, 4, बी चे कोऑर्डिनेट्स आहेत -3, -2 आणि सी चे कोऑर्डिनेट्स आहेत 1, -8. फाइंड द इक्वेशन ऑफ मीडियन एडी. एडीचं इक्वेशन काढायचं आहे, मीडियन आहे, राईट. लेट्स सी नाव. सो अशा प्रकारचा एक ट्रायंगल आहे एबीसी, राईट. एडी हा मीडियन आहे. मीडियन म्हणजेच काय, समोरची जी साईड आहे ज्याच्यावरती तो आपण टाकला, राईट, त्याचे तो दोन भाग करतो तंतोतंत सारखे. सो बीडी आणि डीसी काय आले, सेम आले, राईट. दॅट्स व्हॉट द मीडियन मीन्स, राईट. ना आपल्याला याचं काय काढायचं आहे, इक्वेशन काढायचं आहे. मग आपण मानू की हा डी जो पॉइंट आहे हा काय एक्स अँड वाय आहे, लेट्स से, राईट. नाव हा एक्स अँड वाय आहे, हा या दोघांचा मिड पॉइंट आहे. या दोघांचा मिड पॉइंट फॉर्म्युलाने डी काय येईल, मिड पॉइंट कशाचा, बी आणि सी चा मिड पॉइंट काय येईल 1 मायनस मायनस. So 1 - 3 -2/2, that is -1, -8 -2 -10/2 -5. So -1 and -5 should be what, D. आता ए आणि डी जर दोन पॉइंट माहिती असतील कुठल्याही लाईन वरचे, तर त्याचं
जे इक्वेशन येतं ते काय येतं y इज इक्वल टू एम एक्स प्लस सी वेअर एम इज अ स्लोप. स्लोप कसा काढतो आपण y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1 आणि प्लस सी काढायला एक फॉर्म एक इनिशियल व्हॅल्यू घ्यायची कुठली तरी या दोघांपैकी एक त्याच्यात व्हॅल्यू पुट करायची. लेट्स सी हाऊ टू डू दॅट राईट. सो इन अ ट्रायंगल एबीसी एडी इज अ मीडियन दिलंय त्यामुळे सी डी आणि बीडी काय आहेत सारखे राईट का कारण डी मिड पॉइंट आहे. मग लेट डी चे कोऑर्डिनेट्स काय एक्स वाय असं मानू आपण. मग मिड पॉइंट फॉर्म्युला जो वापरला आपण बी आणि सी मध्ये हा बी आणि हा सी म्हणजे 1 मायनस 3 अपॉन 2 मायनस 8 मायनस 2 अपॉन 2 सी एक्स वाय विल बी वॉट 1 मायनस 3 अपॉन 2 मायनस 8 मायनस 2 अपॉन 2 म्हणजेच काय आला 1 मायनस 3 आला मायनस 2 मायनस 2 अपॉन 2 विल बी मायनस 1 मायनस 8 मायनस 2 मायनस 10 येतो मायनस 10 अपॉन 2 विल बी मायनस 5. सो एक्स वाय मायनस 1 मायनस 5 म्हणजे डी हा जो पॉईंट आला हा काय आला मायनस 1 आणि मायनस 5. ए आपल्याकडे ऑलरेडी आहे 5 आणि 4 आपल्याला आता ए आणि डी चा काय काढायचं आहे इक्वेशन काढायचं आहे. मग ए डी चं जे इक्वेशन काढायचं आपण त्याचा स्लोप काढूया राईट. सो द लेट एम बी द स्लोप ऑफ द लाईन ए डी. कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट ए इज व्हॉट 5 4 आणि डी काय मायनस 1 आणि मायनस 5. मग स्लोप कसा काढतो आपण y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1 राईट. सो इथे आता तुम्ही इकडून इकडे मायनस केलं का इकडून इकडे मायनस केलं का सारखं परंतु जर वायचं जिकडून तुम्ही मायनस कराल एक्स चे पण तिथूनच मायनस करायचे. सो लेट्स से 4 minus minus 5 upon 5 minus minus 1. 4 minus minus 5 will be 9. 5 minus minus 1 will be what? 6. 9 upon 6 will be 3 by 2. हा झाला AD चा slope. Okay. Now, the equation of line is what? We know y is equal to mx plus c, where m is what? Slope. Right? And c is the y-intercept. Now, हा c कसा काढायचा? हे दोन जे पॉइंट आहेत दोघांपैकी कुठलाही एक पॉइंट याच्यात टाकायचा राईट. आता काय केलं त्यांनी 5 4 टाकलाय. आता 5 4 जर टाकला आपण y ची व्हॅल्यू आहे 4. So 4 is equal to m. M is what? 3 by 2 into x. X is 5 plus c. So 5 into 3 is 15. 15 by 2. 4 minus 15 by 2 will be minus 7 by 2. C ची व्हॅल्यू काय आली minus 7 by 2. मग इक्वेशन ऑफ लाईन काय येईल y is equal to mx plus c. म्हणजे m ची व्हॅल्यू आहे 3 by 2. C ची व्हॅल्यू minus 7 by 2. So y is equal to 3 by 2 x minus 7 by 2. Correct. C. So the equation of line AD is what? Y is equal to 3x by 2 minus 7 by 2. असंच असं लिहिलं तरी चालतं त्याच्या पुढे सोडवलं तरी चालेल. त्याच्या पुढे हा 2 इकडे जाईल 2y is equal to 3x minus y. So 3x minus 2y minus 7 is equal to 0 is the equation of the median AD. Easy. Next question. Now they are saying a circle with the center P. एक सर्कल आहे ज्याचा सेंटर P आहे हा इन्स्क्राइब्ड इन द ट्रायंगल ABC. ABC च्या आत आहे. Side AB, BC and AC touch the circles at the point L, M and respectively. L, M आणि N याला टच करतात ते पॉइंट. हे सर्कल आहे या ट्रायंगलच्या L, M आणि N या पॉइंटला टच करतं रिस्पेक्टिव्हली. सर्कलची रेडियस आहे R. सर्कलची रेडियस आहे R. Prove that area of the triangle ABC is what? 1/2 in the bracket AB plus BC plus AC into R. Now let's see how to prove it. Okay. So given P is the center of the circle, right? And then join. आता आपण जॉईन केल्या PL, PM, PN. बघा PL, PM आणि PN जॉईन केल्या. आणि जॉईन APN, APN, BPN and what? CPL जॉईन केल्या. Now आपल्याला प्रूव्ह काय करायचं एरिया ऑफ ट्रायंगल ABC is what? 1/2 of AB plus BC plus AC into R. Now let's go ahead with the proof. So सी पीएम काय परपेंडिक्युलर आहे बीसी ला करेक्ट कारण टँजंट टँजंट थेरम आहे राईट. आणि पीएल काय एबी ला परपेंडिक्युलर आहे पीएन काय एसी ला परपेंडिक्युलर आहे. सो बिकॉज एबी एसी and BC are basically the tangent to the circle and the distance between the center and the tangent is always what? Perpendicular, right? And these are the radiuses. So PL is R, PN is R, PM R, PM is also R. Now see PM, PN, PL काय R आहे रेडियस आहे सर्कलची राईट. नाव वी नो दॅट ह्याच्यात जर बघितलं आपण एरिया ऑफ ट्रायंगल एबीसी एबीसी जर आपण ट्रायंगलचा एरिया काढला तर एरिया ऑफ ट्रायंगल एपीबी सी. सो this is how it is, right? So if you look at this, let me just try to highlight it, right, so that you understand what it is. So हा A P P हा एक ट्रायंगल आहे याचा एरिया right. Then the another triangle is what? Basically this APC APC
राईट. हा दुसरा ट्रायंगल आहे आणि थर्ड ट्रायंगल आहे बीपीसी, म्हणजेच द नेक्स्ट द रिमेनिंग वन, राईट. सो दिस वन बीपीसी. ह्या तिघ ट्रायंगलचा एरिया काढला आणि तो जर आपण ऍड केला तर सिम्पली व्हॉट वी विल गेट द अँगल ऑफ एरिया ऑफ कम्प्लीट ट्रायंगल एबीसी. जर तुम्ही आता व्यवस्थित बघितलं, हा जो ट्रायंगल आहे, हा ट्रायंगलचा बेस आहे एबी आणि हाईट आहे पीएल. हा जो ट्रायंगल आहे याचा बेस आहे बीसी, हाईट आहे पीएम. हा जो ट्रायंगल आहे याचा बेस आहे एसी, हाईट आहे पीएन. आणि आपल्याला माहिती आहे एरिया ऑफ ट्रायंगल काय तो 1/2 इंटू हाईट इंटू बेस, राईट. सो 1/2 इंटू हाईट इंटू बेस, सेम फॉर ऑल थ्री. So when you do that, see, so area of triangle ABC will be what? 1/2 AB into PL, 1/2 AC into PN, 1/2 BC into PM. Base side, base side, base side, right? Now 1/2, 1/2, 1/2 common काढला, correct? PL RI, PN RI, PM, PM पण RI. See, R. हा R इकडून कॉमन काढला आणि हा 1/2 इकडे घेतला. So 1/2 AB plus AC plus BC into R. Hence proved. Easy. Wasn't that hard? Easy, right? Yeah. So the next one. इन अ ट्रायंगल एबीसी, एबीसी हा जो ट्रायंगल आहे त्याच्यात ए सी बी 90 डिग्री दिलाय. ओके, सेगमेंट सी डी ही परपेंडिक्युलर आहे ए बी ला, राईट. आणि सेगमेंट सी ही अँगल बायसेक्टर आहे. म्हणजेच काय, सीई मुळे काय होतोय, ए सीई आणि सीई बी ई सी बी हे दोघं काय झाले, सारखे झाले. अँगल बायसेक्टर इज सीई and CD is basically perpendicular. Now prove that AD upon BD is equal to what? AE square upon BE square. See, थोडं समजायला अवघड आहे, पण not basically the very hard. Okay, let's see now how to prove it. So in a triangle ABC, ACB is 90 degree. हे दिलंय, right? ACB 90 degree दिलाय. आणि CD काय आहे? बेसिकली हायपोटेनियस AB ला परपेंडिक्युलर आहे. आणि हे पण दिलंय की सी काय अँगल बायसेक्टर आहे. हे तिघ गोष्टी दिलेल्या आहेत. आपल्याला प्रूव्ह काय करायचंय, एडी अपॉन बीडी इज इक्वल टू व्हॉट, AE square upon EB square. Now let's go step by step. In angle ABC angle मध्ये CE is the angle bisector of ACB given आहे. त्यामुळे काय येईल, AC upon BC is equal to what, AE upon EB. That is the angle bisector theorem. AC upon BC is equal to what, AE upon EB. हा झाला एक. बघा आपल्याला AE upon BE पाहिजे. सो याला आपल्याला स्क्वेअर पाहिजे, त्यामुळे आपण दोघांचा स्क्वेअर करू. AC स्क्वेअर अपॉन BC स्क्वेअर इज इक्वल टू AE स्क्वेअर अपॉन BE स्क्वेअर. बघा आला का, AE स्क्वेअर अपॉन BE स्क्वेअर. नाव आपण अजून एखादं इक्वेशन काढू ज्याच्यात AE अपॉन B काय इन्व्हॉल्व असेल. नाव लेट्स सी. नाव इन ट्रायंगल ACB, राईट. आधी आपण ABC घेतला होता, आता ACB, राईट. अँगल सेम ऍक्च्युअली. इट्स बेसिकली पहिले आपण वापरली प्रॉपर्टी अँगल बायसेक्टरची, राईट. नाव वी आर गोइंग टू यूज अ जॉमेट्रिक मीन. सो अँगल ACB इज 90 डिग्री आणि CD काय परपेंडिक्युलर. आधी CE वापरला, आता आपण CD वापरू. दोन आहेत ना, अँगल बायसेक्टर वापरला तर परपेंडिक्युलर वापरू. सो दॅट विल बी व्हॉट, बाय geometric mean theorem CD square is equal to what, AD into BD. Correct. So when you divide both by BD square, right, CD square upon BD square, AD into BD upon BD square. एक BD कट झाला, AD upon काय आला, BD, right. Now so CD square upon BD square is equal to AD BD and AC square upon BC square is equal to AEB square. Now if you look at angle triangle ACB, ADC, right, and CDB हे काय सिमिलर आहेत का, कारण त्याच्यातला हे कॉमन साइड आहे, राईट. एक ट्रायंगल, एक राईट अँगल आहे सगळ्यांचा. सो अँगल साइड टेस्ट basically proves they are similar. So in a similar triangles, the ratio of the corresponding sides is basically same, right. So when you consider ADC and CDB, ADC and what, CDB, so it will be what, AC upon BC is equal to what, DC upon DB, correct. Now when you square, AC square upon BC square is equal to what, DC square upon BD square. आता AC स्क्वेअर आणि BC स्क्वेअर काय आहे, AE स्क्वेअर अपॉन BE स्क्वेअर आहे. आणि DC स्क्वेअर BD स्क्वेअर काय आहे, AD अपॉन BD. सी,
from 1 and this is a 2, right? So what we basically get, right? AD upon BD is equal to what? A square upon B square. AD upon BD is equal to what? A square upon B square. Easy, hopefully. Next question. In a triangle ABC, PQ is a line segment intersecting AB at P. PQ का है एक लाइन सेगमेंट है जी AB ला इंटरसेक्ट करते, राइट? एंड AC at Q such that PQ का है parallel ABC ला. Okay. Now PQ divides triangle ABC into two equal parts. हा जो PQ आहे ह्या दोन यांना इक्वल पार्ट मध्ये डिवाइड करतो. थोडक्यात हा AP आणि PB सारखा असेल, AQ आणि QC काय असेल सारखा असेल. ते म्हणतात आपल्याला BP upon AP काढा. BP upon AP काढा. See, it's again kind of similarity thing. So segment PQ is parallel to BC, segment PQ is parallel to BC, and AB is basically their transversal, right? Now angle APQ is equal to what? Angle ABC. Similarly, angle AQP is equal to angle ACB. Why? Because corresponding angles आहेत, right? So in a triangle APQ, हा जो APQ triangle आहे आणि ABC triangle आहे, right? APQ same आहे, ABC same आहे, right? नंतर BA PAQ, right? PAQ सेम आहे आणि BSC सेम आहे का? कारण कॉमन अँगल आहे. P अँगल सारखा आहे, A अँगल सारखा आहे, त्यामुळे Q पण सारखा येईल, करेक्ट? सो AQP आणि what? BCA. Since all three angles are same, by angle test of similarity, these two triangles are what? Similar, right? Now, since they are similar, the basically the ratio of their areas is going to be equal to ratio of the squares of their corresponding sides, right? So area of triangle APQ upon area of triangle ABC is equal to AP square upon AB square, right? आपल्याला बघा BP upon AB काढायचा आहे, right? AB तर काढला आपण, AB पर्यंत पोहोचलो. Now angle area of triangle APQ will basically what? Half of the area of triangle ABC. का? कारण त्यांनी सांगितलंय दोन इक्वल पार्ट मध्ये डिवाइड करतं म्हणे, right? So when you put this here, 1/2 ABC upon ABC, ABC cancel, this will be 1/2, right? So area of triangle APQ हा खाली गेला, upon area of triangle ABC will be 1/2. तो इथे पुट केला फक्त, right? From 3 and 2, AP square upon AB square is equal to what? 1/2, correct? Now, so square root घेतलं तर काय येईल? AP upon AB will be 1/√2. आपल्याला काय पाहिजे? BP upon AB, right? मग आपण काय करू याला फक्त BP upon AB पाहिजे. So let's take a reverse of it, reciprocal. AB upon काय होईल? AP. मग याचा रेसिप्रोकल तर याचा रेसिप्रोकल घ्यावा लागेल √2. आता इथे डिव्हिडेंडो म्हणजे काय? वियोग क्रिया म्हणतो आपण मराठीत, ती करायची. म्हणजे अंश न्यूमरेटर मायनस डिनॉमिनेटर अपॉन डिनॉमिनेटर, न्यूमरेटर मायनस डिनॉमिनेटर अपॉन डिनॉमिनेटर, AP मायनस AB मायनस AP अपॉन AP, √2 मायनस 1 upon 1. See, that is a dividendo. AB minus AP काय आला? AB minus AP will be what? PB. And then √2 minus 1 upon √2, right? And that's what? That's the answer. That's what they want, BP upon AB, right? The next question. They are saying draw a circle of radius 2.7 centimeter. एक सर्कल काढा 2.7 सेंटीमीटरचं, त्याच्यावरती एक कॉर्ड ड्रॉ करा PQ, ज्याची लेंथ 4.5 सेंटीमीटर असेल. एक टँजंट ड्रॉ करा, दोन टँजंट ड्रॉ करा, राईट? विथ द हेल्प ऑफ P and Q. Let's see now how it is. सगळ्यात आधी आपण सर्कल काढलं. ड्रॉ अ सर्कल ऑफ रेडियस 2.7 सेंटीमीटर. ओके, देन त्यांनी म्हटलंय कॉर्ड काढा, कॉर्ड PQ. 4.5 सेंटीमीटर लेंथची काय काढली आपण? कॉर्ड PQ काढली. ते म्हणल्यानंतर दोन टँजंट काढा, राईट? मग त्याच्या आधी आपण काय करू? एक कुठला तरी एक पॉइंट घेऊ A, राईट? जो सर्कल वरती आहे, आणि ते AP आणि PQ काय केले आपण? QA जॉईन केले. नाव आपण युजिंग व्हर्टायसेस P आणि Q यूज करून आपण बाहेर त्याला काय केलं? टँजंट काढले. ते एकमेकांना जॉईन करतात M या पॉइंट मध्ये. सो MPQ आणि बेसिकली MQP इक्वल टू व्हॉट? PAQ, right? Because opposite angles. Now lines containing the rays PM and QM
right? PM and QM are basically the tangents to the circle at P and Q, right? Done. That's what it is. Now the next question is, they are saying in a figure given above, या figure मध्ये quadrilateral ABCD is a square. ABCD काय स्क्वेअर आहे म्हणजे AD, DC, BC आणि AB हे काय सेम आहेत. Points P, Q, R, S. P, Q, R, S are the midpoints of AB, BC, CD आणि AD. या सगळ्यांचे मिड पॉइंट आहेत ते, राईट. AB हा AB चा मिड पॉइंट P, AD चा मिड पॉइंट S, CD चा मिड पॉइंट R आणि BC चा मिड पॉइंट Q. फाइंड द एरिया ऑफ द शेडेड रिजन. आता आपल्याला शेडेड रिजनचा काय काढायचं, एरिया काढायचा. सी आपण काय करू, पूर्ण क्वाड्रिलॅटरलचा एरिया काढू, म्हणजे स्क्वेअरचा एरिया. स्क्वेअरचा एरिया काढल्यावर हे सगळे जे सेक्टर आहेत, सर्कलचे सेक्टर, सर्कलचा तुम्ही असा पूर्ण केला सर्कल, राईट. सी इफ यू बेसिकली लेट मी ट्राय टू हायलाइट इट, राईट. इफ यू complete the circle like this, right? If you complete the circle like this, तर हे 4 सर्कल होतील, ते पण सेम 1 2 3 and 4, करेक्ट. अशा प्रकारचे सर्कल्स होतील. मग तुम्हाला एका सेक्टरचा एरिया मिळाला, त्याला मल्टिप्लाय बाय किती करू शकता तुम्ही लोक, 4, करेक्ट. सो मेन काय की एका कुठल्या तरी सेक्टरचा एरिया काढणे. नाव लेट्स सी हाऊ इट इज, आणि तो त्याच्यातनं मायनस करायचा पूर्ण याच्यातनं, करेक्ट. सो हिअर इट इज. एरिया ऑफ द स्क्वेअर एबीसीडी काय तो साईडचा स्क्वेअर, साईड काय दिली आपल्याला 50 मीटर, मग 50चा स्क्वेअर काय येईल 2500 मीटर स्क्वेअर. इथे काय आलं पाहिजे, स्क्वेअर यायला पाहिजे, ओके, मीटर स्क्वेअर हा एरिया झाला याचा. नाव लेट्स ट्राय टू फाइंड आउट द एरिया ऑफ वन ऑफ द सेक्टर्स. कुठल्या तरी एका सेक्टरचा एरिया काढू आपण. ASP हा सेक्टर घेऊ. मग त्यासाठी याची रेडियस काय येईल, जर हा पूर्ण 50 तर हा किती झाला 25, राईट. सो द रेडियस ऑफ द सेक्टर ASP विल बी वॉट 1/2 ऑफ द टोटल डायमीटर, राईट. दॅट विल बी वॉट 1/2 ऑफ द 50, दॅट इज 25 मीटर आला. नाव याचा थिटा किती येईल, 90 डिग्री, करेक्ट, कारण हा स्क्वेअर आहे. सो फॉर्म्युला काय त्याचा, एरिया ऑफ द सेक्टर इज व्हॉट, theta upon 360 into pi r square. Theta काय 90 upon 360 into what, pi is what, 22/7 into 25 the square. So 90 upon 60 काय तो 94 are 360, 1/4 into 13,750 upon 7, right, in मीटर स्क्वेअर. हे मल्टिप्लिकेशन केलं, ओके. हा झाला एका सेक्टरचा एरिया. आपल्याला किती सेक्टर पाहिजेत, 1 2 3 4, करेक्ट. सो एरिया ऑफ द शेडेड रिजन is equal to area of the square ABCD minus 4 into area of the sector ASP, याच्या 4 times. So हा आहे 2500 टोटल एरिया मायनस 4 टाइम्स हा एरिया जो आपण काढला 1/4 into what, 13,750 upon 7. जेव्हा आपण 4 ने मल्टिप्लाय करू, 4 4 कॅन्सल, हा काय आला 13,750 upon 7. when you try to solve this, right, cross multiply केलं, 2500 into 7 will be what, 17,500 minus 13,750. When you do this subtraction, that will be what, 3,750 on upon 7. It will be what, 535.71 meters square. That is the area of the shaded region. Hope it is easy, right? It is. You just need to be think through, right, what exactly to be done as a part of to find out the shaded area region, area of the shaded area, right? So that therefore area of the shaded region is what, 535.71 meters square. Now the next question, what they have is, if two consecutive angles of a cyclic quadrilateral are congruent. ते काय म्हणतात की एक सायकलिक क्वाड्रिलॅटरल असा ABCD यांचे जवळजवळचे जे दोन आहेत लगतचे कोण ते काय सारखे आहेत, कॉन्झिक्युटिव्ह. म्हणजे समजा एकतर AD सारखा असेल किंवा AB सारखा असेल किंवा BC सारखा असेल किंवा CD, कुठले तरी दोन अँगल काय सेम आहेत. देन प्रूव्ह दॅट अ पेअर ऑफ ऑपोजिट साइड्स इज पॅरलल अँड अदर पेअर इज कॉन्ग्रुएंट. म्हणजे त्यांचे एक साइड काय असते पॅरलल असेल आणि ऑपोजिट साइड, आणि दुसरी जी पेअर आहे ऑपोजिट साइडची ती काय असेल कॉन्ग्रुएंट म्हणजे सेम असेल. चला मग आता बघूया आपण सोडवायचं कसं. ABCD आपल्याला सायकलिक क्वाड्रिलॅटर दिलेला आहे, म्हणजेच काय त्याचे चारी चारी पॉइंट्स हे सर्कल वरती आहेत. सर्कल त्याला सर्कल काय त्याचा, सो दिस क्वाड्रिलॅटरल इज बेसिकली इन्स्क्राइब्ड इनटू द सर्कल. सो अँगल ABC is congruent to BCD. ABC is congruent to BCD. त्यांनी हे दोन अँगल सेम दिले, राईट. दोन कॉन्झिक्युटिव्ह अँगल आर कॉन्ग्रुएंट म्हणजे काय, हे दोघं अँगल सेम दिले.
अँगल बी अँड अँगल सी. ओके, हे गिवन आहे. नाव त्या प्रूव्ह दॅट साईड डी सी, आता जर हे दोघं अँगल सारखे आहेत त्याचा अर्थ काय म्हणतात की साईड डी सी ही ए बी ला पॅरलल आहे हे प्रूव्ह करायचंय आणि बी सी आणि एडी सारखे आहेत असं प्रूव्ह करायचं. नाव लेट्स ड्रॉ the segment AM which is perpendicular to BC and AD DN is also perpendicular to BC. अशा दोन सेगमेंट काढायच्यात जे परपेंडिक्युलर दोघांना BC ना. लेट्स नाउ लुक ॲट द प्रूफ. सो अँगल ABC आणि अँगल BCD आपल्याला दिले सारखे आहेत. ABC आणि BCD काय सारखा आहे दिलाय. आपल्याला हे माहिती आहे सायकलिक असल्यामुळे याचे ऑपोजिट अँगल्स काय असतात सप्लिमेंटरी. सो अँगल B प्लस अँगल D विल बी व्हॉट 180 डिग्री. अँगल ABC प्लस अँगल ADC विल बी 180 डिग्री. करेक्ट. मग एबीसी म्हणजे काय बीसीडी, त्यामुळे बीसीडी प्लस एडीसी काय आला बीसीडी प्लस एडीसी विल बी 180 डिग्री. राईट. सो फ्रॉम इक्वेशन 1 अँड 2 एबीसी चा काय येईल बीसीडी. बीसीडी प्लस एडीसी इज व्हॉट 180 डिग्री. मग याचा अर्थ साइड एडी आणि बीसी काय आहेत पॅरलल आहेत. राईट. एडी आणि बीसी एकमेकांना काय आहेत पॅरलल आहेत. राईट. सो दॅट इज व्हॉट द इंटेरियर अँगल टेस्ट. नाव let's look at the these two triangles, right? ABM and DCN or DNC, right? or AMB. तुम्ही ट्रायंगलचं नाव जे आहे ते कुठल्याही प्रकारे क्लॉकवाईज घेऊ शकता, अँटी क्लॉकवाईज घेऊ शकतात, कुठल्याही व्हर्टेक्सेस चालू करू शकतात. इट रिअली डझंट मॅटर. ओके. नेक्स्ट. नाव दे आर सेइंग सेगमेंट PDN is what? सेगमेंट DN is equal to सेगमेंट AM. का? कारण ते सेम लाईन वरती हाईट आहे ती दोघांची समोरच्या पॉइंटची. राईट. सो बेसिकली परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन द टू पॅरलल लाईन्स. अँगल DNC अँड AMB विल बी सेम का 90 डिग्री आहे. अँड DCN आणि ABC दिलंय म्हणजे इक्वल आहे. त्यामुळे बाय युझिंग अ side angle test of congruence, right? Triangle DNC and AMB are congruent, right? Therefore, side AB and side CD are what? Congruent. का? कारण corresponding sides of the congruent triangle are congruent, right? CSCT म्हणजे corresponding sides of the corresponding congruent triangles. Now, hence, side AD and BC, AD and BC are parallel and DC and AB are congruent. Next question. They are saying in a triangle LMN आणि LQP हे काय आहेत सिमिलर आहेत. ट्रायंगल LMN आणि LQP काय आहेत सिमिलर आहेत. ते म्हणतात ट्रायंगल LMN मध्ये LM आहे 3.6 आणि L आहे 50 डिग्री. LN आहे 4.2 सेंटीमीटर. LM अपॉन LQ आहे 4/7 म्हणजेच काय 7LM आणि 4LQ. Then construct the triangle LQP and triangle LMN. कन्स्ट्रक्ट करायचा आहे सोपा. सगळ्यात आधी एक लाईन ड्रॉ करायची LM 3.6 सेंटीमीटर केली. नेक्स्ट ड्रॉ अन अँगल L इज इक्वल टू 50 डिग्री युझिंग द प्रोटेक्टर. L गॅस 50 डिग्री घेतला. करेक्ट. LM होती. नेक्स्ट टेक अ लेंथ ऑफ 4.2 सेंटीमीटर. 4.2 सेंटीमीटर आपल्याला पाहिजे LN. राईट. मग अशी एक 4.2 सेंटीमीटरची लेंथ घ्यायची आणि कट करायचं. राईट. कट अँड ड्रॉ अन अँगल ॲट N. जॉईन MN. राईट. हा झाला LMN. करेक्ट. आता आपल्याला LQP काढायचा आहे. आता मग Q कुठे येईल? इथं येईल, इथं येईल, इथं येईल, इथं येईल, कुठे येईल नेमका? तो याच्यावर येतोय. LM अपॉन LQ काय 4/7 म्हणजे 7LM इज इक्वल टू 4LQ. करेक्ट. त्यामुळे इथून 7 पॉइंट्स घ्यायचे सिमिलर अंतरावरती 1 2 3 4 5 6 7 म्हणजे Q पॉइंट इथं कुठेतरी येईल. राईट. So draw an acute angle here. Draw acute angle draw केला. Take 7 points one by one at the equal distance upon after M. Right. Join the fourth point to M and draw a parallel line to the line drawn in the previous step, passing through the point, passing through seventh point and cut at the L. See. Now P घेतला आपण. Right. This is Q and then ही parallel line काढली MN ला आणि हे पुढे जॉईन केलं. हा झाला PQ. See, that's what they wanted us to construct LMN and LQP, right? दोघेचे दोघं similar आहे. Easy. That was the one. Now next question is like in triangle PQR. PQR हा जो triangle आहे, right?
त्याच्यात सेगमेंट XY ही QR ला पॅरलल आहे. M आणि N हे मिड पॉइंट आहेत. सेगमेंट PY आणि PR चे रिस्पेक्टिव्हली. Prove that triangle triangle PXM is similar to PQN. Okay, PXN is similar to PQN आणि XM is parallel to QN. बघा Y आणि N हे दोघं पॉईंट एकच आहेत ना. एखाद्या वेळेस तुमच्या एक्झाम मध्ये जर प्रिंटिंग मिस्टेक असेल तर Y आणि N हे वेगवेगळे पॉईंट्स दाखवले असतील, वेगवेगळे पॉईंट्स नाही, ते एकच पॉईंट्स आहेत. त्याचा प्रूफ सोपा आहे. ते म्हणतात आता बघा गिव्हन इन अ गिव्हन ट्रायंगल PQR XY आणि QR काय आहेत पॅरलल आहेत, दिलंय आपल्याला. M आणि N काय आहेत मिड पॉइंट आहेत PY आणि PR चे. त्यामुळे जर हा M एन पॉइंट असेल तर काय याला PM इज इक्वल टू व्हॉट MY इज इक्वल टू MN का, कारण Y आणि N सेम आहे. करेक्ट. आणि PY पण मिड पॉइंट आहे ना, सो PY इज इक्वल टू व्हॉट YR. करेक्ट. सो PY बेसिकली किती होतो ट्वाइस ऑफ MN. राईट. दॅट्स वाय YR विल ऑल्सो बी व्हॉट ट्वाइस ऑफ PM ट्वाइस ऑफ MN. हे तिघं सेम आहेत. त्यामुळे बेसिकली जर PY इज इक्वल टू ट्वाइस PM आला तर YR पण काय येईल ट्वाइस PM ट्वाइस MY ट्वाइस MN. राईट. नेक्स्ट. Therefore, by basic proportionality theorem we have. जर आपण if you look at the basic proportionality theorem, right, it is Px upon Xq is equal to Py upon Yr. Correct. In a triangle PQR and PXY. Right. That therefore Px upon Xq is equal to what Py upon Yr आहे ना. Py काय आला आपला 2PM आणि Xq काय आला तो 2MN आला. म्हणजे तो पण काय आला ऍक्च्युली MN म्हणजे PM. राईट. सो हे कॅन्सल. लेट्स दॅट विल बी काइंड ऑफ 1. राईट. बट Px upon Xq is what PM upon PXC. This is how it is. Let me highlight so that you will understand what it is, right? So this is a Px upon Xq, right, is equal to PM upon Mn. Yeah. So that's how it is. Now let's what's next here, right? So in a triangle PXM and triangle PQN, PXM आणि काय PQN. If you look at Px upon Xq, PM upon Mn, right? दिले आपल्याला इथे ऑलरेडी आपण आता काढलं. आणि अँगल P याचा पण अँगल सेम आहे आणि या ट्रायंगलचा पण अँगल P आहे, या पण अँगलचा या पण ट्रायंगलचा अँगल P आहे. त्यामुळे so the angle is same, right? So side angle side test, with the help of side angle side test we should be able to say like triangle PXM and triangle PQN are similar, right? That's what the first thing was. Now the second thing is pretty easy. आपल्याला XM आणि QN काय दाखवायचं पॅरलल दाखवायचं. So we already have that Px upon Xq is what PM upon Mn. So by the converse of basic proportionality theorem we have XM is what parallel to QN. Easy. That was the pretty simple. Next, what it says, quadrilateral ABCD is a parallelogram. हा ABCD जो आहे हा parallelogram आहे. Point P is the midpoint. Point P काय midpoint आहे DC चा, म्हणजे काय DP is equal to what PC. Segment BC intersects diagonal AC at point X. हा जो BC BP आहे हा diagonal AC हा intersect करतो at point X. Now we need to prove that 3AX is equal to what 2AC. Now let's see what it is. So given that AB and CD are parallel, AB आणि CD काय parallel का, कारण parallelogram आहे. म्हणजेच BXA is equal to what PXC का, कारण vertically opposite angles आहेत. Therefore triangle ABX and CPX काय झाले similar by angle test, right? So that's the one thing. So BAX and PCX, BAX and PCX हे alternate angles आहेत. पहिला angle, दुसरा angle is what BXA, right, and then CXP हा दुसरा angle. So angle test ने हे दोघं triangle हा आणि हा triangle काय झाले similar झाले.
So we know that similar triangles have the comparable sides ratios are similar, or corresponding sides ratio are similar or equal, right? So therefore xy upon cx is equal to what? AB upon CP. So but CD is basically equal to AB, right? Because it's a parallelogram and P is the midpoint of CD. So AB is equal to, guys, AB is equal to what? Twice of CP, right? So AB is equal to twice of CP. CP cancels. So AX upon CX is equal to what? 2. So AB is equal to 2CP. Now हे व्हॅल्यू इथे पुट केलंय AX upon CX is equal to what? 2CP upon CP. CP कॅन्सल 2. पण CX काय? CX आपल्याला काय पाहिजे? AC पाहिजे. आपल्याकडे AC आहे का नाही? CX आहे. मग AC काय येईल? AC minus AX, right? पूर्ण AC minus AX will be basically what? CX. So AC minus AX. CP cancel. So AC upon AX upon AC minus AX is equal to 2. So AX is equal to what? Twice of AC minus AX. 2AC minus 2AX. हा minus 2x इकडे आला. That will be 3AX is equal to twice AC. Hence proved. Easy. So that was the example on the ABCD as a parallelogram. नेक्स्ट आहे हा तर ऍक्च्युअली थेरमच आहे, राईट? टँजंट सेकंड थेरम आपण बघितलेला आहे. सो इन दिस फिगर AB आणि AD काय टँजंट्स आहेत. AB आणि AD काय टँजंट सेगमेंट्स आहेत ड्रॉन टू द सर्कल फ्रॉम द एक्सटेरियर पॉइंट ए, आणि सर्कलचं सेंटर काय C. मग आपल्याला प्रूव्ह करायचं आहे, प्रूव्ह दॅट द अँगल A इज इक्वल टू व्हॉट? 1/2 ऑफ this BYD and minus BCD. Right, now let's see how it is. Okay, so we'll go one by one. Segment AB is perpendicular to BC, right? So AB is perpendicular to BC, BC is perpendicular to AB. That's the theorem, right? Tangent theorem. Similarly, AD is perpendicular to CD, or CD is perpendicular to AD. That's why angle ABC and angle ADC are what? 90 degree. Correct. So in a quadrilateral ABCD, angle A plus B plus C plus D will be what? 360 degree. त्याच्यात B आणि D काय आले? 90 degree. So this will 180, it will go on this side. So angle A plus angle C will be what? 180 degree. Correct. Angle A plus angle C काय आला? 180 degree. पण हा सेंट्रल अँगल आहे. BCD काय? सेंट्रल अँगल आहे. हा जर सेंट्रल अँगल आहे तर बाय सेंट्रल अँगल थेरम, राईट, दिस इज इक्वल टू द मेजर ऑफ दिस आर्क BXD, राईट? त्यामुळे C च्या ऐवजी काय लिहिलं आपण? Measure of arc BXD is equal to 180 degree, right? Now this is what BXD is. Now let's try to find out BYD, right? Measure of arc BYD. See, so now measure of arc BXD and measure of arc BYD हे दोघं मिळून किती झाले? 360 degree. Correct. So now multiply this by 2. If we multiply this by 2, right, twice of measure of arc BXD is equal to 2 into 180, that is 360 degree. Correct. So 2A is equal to 360 degree minus twice of measure of arc BXD. Now this is 360. 360 च्या जागेवर काय पुट करा? हे कम्प्लीट एवढं पुट करा. Measure of arc BXD plus measure of arc BYD. See. So twice A as 2 angle A as it is. 360 च्या जागी measure of arc BXD plus measure of arc BYD पुट केलं by 2. Right, and then this 2 measure of arc BXD as it is. Now measure of arc BYD minus this will be what? Measure of arc BXD 2 minus 2 and plus 1 काय आलं? minus 1. So measure of angle A will basically be what? हा 2 इकडे गेल्यावर half होईल. So half of the measure of arc BYD minus B measure of arc BXD, and that's what it is, right? Proved. It was a very easy example, easy theorem rather. Okay, now the next one. Find the coordinates of the centroid of a triangle if the points D minus 7 6, E 8 5 and F 2 minus 2 are midpoints of the sides of the triangle. आपल्याला एक ट्रायंगल दिलाय, त्या ट्रायंगलचे मिड पॉइंट दिलेले आहेत प्रत्येक साइडचे. ऍक्च्युअल पॉइंट्स दिलेले आहेत का? नाही. ओके, मग आणि आपल्याला त्याचा सेंट्रॉइड काढायला लावलाय. सी इझी आहे, देयर इज नथिंग हार्ड. So let A x1 y1 B x2 y2 C x3 y3 be the vertices of triangle ABC आहे, राईट? आणि
डी ई आणि एफ जे दिले ते मिड पॉइंट्स आहेत. कशाचे? डी हा ए बी चा मिड पॉइंट आहे, ई हा बी सी चा मिड पॉइंट आहे आणि एफ हा ए सी चा मिड पॉइंट आहे. ओके, नाव आणि जी काय मानू आपण? सेंट्रॉइड, जो आपल्याला काढायचा आहे. वी नीड टू फाइंड आउट द कोऑर्डिनेट्स ऑफ सेंट्रॉइड. नाव डी इज अ मिड पॉइंट ऑफ ए बी. ए बी चा मिड पॉइंट काय? डी, राईट. मग ए काय? x1 y1 x2 y2. मग -7 काय येईल मिड पॉइंट फॉर्म्युलाने? x1 plus x2 upon 2. x1 plus x2 upon 2 is equal to -7. So x1 plus x2 is equal to what? 2 into -7 -14. x1 plus x2 काय आला? -14. सिमिलरली E हा जो आहे हा मिड पॉइंट आहे B आणि C चा. म्हणजेच काय येईल? x2 plus x3 upon 2 is equal to 8. म्हणजे x2 plus x3 is equal to what? 16. करेक्ट. सिमिलरली F जो मिड पॉइंट आहे तो A आणि C चा आहे. So x1 plus x3 upon 2, right, is equal to 2. So x1 plus x3 is equal to 4. मग आपल्याला x1 plus x2 मिळाला, x2 plus x3 मिळाला, x1 plus x3 मिळाला. हे तिघांची काय करायची? ऍडिशन. दिस प्लस दिस प्लस दिस. -14 plus 16 plus 4. Right? So see. Okay. Before that, maybe let's find out y as well. Right? Now by midpoint formula, जसं आपण x चं काढलं तसं y चं पण काढता येईल. A B चा midpoint आहे D. Right? So y1 plus y2 upon 2 is equal to 6. So y1 plus y2 is equal to 12. Similarly, for E point, y2 plus y3 upon 2 is equal to 5. So y2 plus y3 is equal to 10. Similarly, AC, right? So y1 plus y3 upon 2 is equal to -2. So y1 plus y3 is equal to -4. आले? Now, ह्या तिघांची ऍडिशन करा, ह्या तिघांची पण ऍडिशन करा. तुम्हाला इथून x1 प्लस x2 प्लस x3 मिळेल. याच्यातून तुम्हाला y1 प्लस y2 प्लस y3 मिळेल. आणि सेंट्रॉइडचा आन्सर काय येतं? x1 प्लस x2 प्लस x3 अपॉन 3, y1 प्लस y2 plus y3 upon 3. Let's see now. So add the equations 1, 2, 3. This and this. Add. So x1 plus x2 plus x2 plus x3 plus x1 plus x3 is equal to what? -14 plus 16 plus 4. Right. So x1 plus x1 2x1 2x2 2x3 2 कॉमन काढला सगळ्यांमधनं. इकडे 2 आहेच, राईट. -14 plus 16 is 2. 2 plus 4 is 6. इकडचा 2 तिकडे गेला. 6 upon 2 will be 3. So x1 plus x2 plus x3 will be what? 3. Similarly, आपण हे ऍड केले. 5, 6 and 7. y1 plus y1 2y1 2y2 2y3 is equal to what? 22 minus 4. That is what? 18. So 2 तिकडे गेल्यावर 18 upon 2 will be 9. So y1 plus y2 plus y3 काय आला? 9. Right? So by centroid formula, x is what? x1 plus x2 plus x3 upon 3. So 3. 3 upon 3 is 1. And y will be what? y1 plus y2 plus y3 upon 3. That is 9 upon 3. That will be 3. So 1 and 3 is basically a centroid of the triangle. Right? 1 and 3 is the centroid of a triangle ABC. So guys, that's all actually I had it from this video. आता आपण जवळपास एक्झाम मध्ये ज्या ज्या टाईपचे सर्व प्रश्न येणार आहेत, सगळ्या टाईपचे क्वेश्चन्स आपण कव्हर केलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत शेअर करा, कारण परीक्षा ही खूप तोंडावर आलेली आहे आणि तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मदतीने जवळपास सर्व टाईपचे एक्झाम्पल्स तुम्हाला सोडवता यायला पाहिजेत. राईट? तुम्हाला काही क्वेरी असली तर जस्ट कमेंट मध्ये you can just mention it, right, and I'll try to solve that query, right? So guys, please do not forget to like, subscribe and share. I wish you happy learning with the GravityTech. Thank you.